विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। बऱ्याच जणांचा अभ्यास आता फायनल स्टेजमध्ये आलेला आहे। अशा वेळेस अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे, यावेळेस काय केलं पाहिजे, प्रॉपर रिव्हिजन कशी केली पाहिजे, याच मुद्द्यावर आपण डिस्कशन करणार आहोत। पण त्याच्या अगोदर मला काय सांगायचं आहे बघा की 1 जुलैला सीए डे असतो। सीए म्हणजे चार्टर्ड अकाउंटंट, तुम्हाला माहिती आहे। आज 30 तारीख आहे हे आपल्याला माहिती आहे, पण आज साताऱ्यातील जे ऑर्गनायझेशन आहे त्यांनी एक वेबिनार अरेंज केलाय। मी एक फोटो तुमच्याबरोबर शेअर करतोय बघा की त्यांनी काय केलंय की आज 4 ते 6 या दरम्यान करिअर काउन्सिलिंगसाठी एक सेशन ठेवलेलं आहे। ओके, माझे एक मित्र आहेत सागर उदानी, अतिशय कमी वेळेत ती सीए ची एक्झाम त्यांनी क्रॅक केलेली आहे। फार आनंद होतो अशा गोष्टींना म्हणून शेअर करण्यात। म्हणून आपण माझी तुम्हाला रिक्वेस्ट काय आहे की तुमचे रिलेटिव्हमध्ये किंवा तुम्ही देखील तो सेमिनार किंवा वेबिनार अटेंड करावा अशी माझी इच्छा आहे। म्हणजे करिअर काउन्सिलिंग थोडक्यात, ठीक आहे, तुम्हाला पुढे कशा ऑपॉर्च्युनिटी आहेत याविषयी तिथं मार्गदर्शन केलं जाणार आहे। मी पुन्हा एकदा रिक्वेस्ट करतो की हा व्हिडिओ किंवा हे वेबिनार तुम्ही अटेंड करा। त्याची लिंक, मीटिंग आयडी, पासवर्ड फोटोमध्ये आहे। जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये पण मी फोटो शेअर करेन। ठीक आहे, मग आता मेन मुद्द्यावर बोलूया आपण। या स्टेजला बरेच जण संभ्रमावस्थेत आहेत आपले स्टुडंट, जे ॲस्पिरंट म्हणतो, सीईटीचे ॲस्पिरंट म्हणूया आपण, ठीक आहे, की ज्यांना सीईटी द्यायची आहे। मेन मुद्दा काय होतोय काय की टॉपिक वाईज तयारी केलेली आहे, पण बरेचसे टॉपिक आता करून बरेच दिवस झालेले आहेत, अजून त्याची रिव्हिजन केलेलीच नाही आहे। मी तुम्हाला रिक्वेस्ट काय करतोय बघा की चला ठीक आहे, 1 जुलै आता येईलच, उद्या परवा म्हणूया आपण, बरोबर आहे। 15 ऑगस्टच्या दरम्यान एक्झाम होईल असा एक अंदाज आहे, पण आपण असं कन्सिडर करूया 1 ऑगस्ट, मग पूर्ण 1 महिना आहे। ओके, त्यातले 15 दिवसच जरी रिव्हिजनला मिळाले आपल्याला, प्रॉपर रिव्हिजन, तरी चांगली रिव्हिजन होऊ शकते। पण मला तुम्हाला म्हणायचं आहे काय की तुम्ही ना 4 स्टेप स्ट्रॅटेजी वापरा। ओके, म्हणजे काय बघा की पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ लेक्चर बघाच, 1 शॉर्ट लेक्चर। आता फिजिक्सचं एक्झाम्पल घेतलं तर फिजिक्स तुम्हाला माहितीच आहे। ओके, निशांत सरांचं चॅनल आहे, त्याचबरोबर RG लेक्चरर्स, हे 2 चॅनल यांना मी फॉलो करतो, लक्षात घ्या, बेस्ट चॅनल आहेत। याच्यावरचे 1 शॉर्ट व्हिडिओ लेक्चर्स बघा। ओके, ते लेक्चर बघून झाल्यानंतर टेक्स्टबुक रीडिंग थोडंफार करा बाळांनो। ओके, आता समजून घ्या, मी तुम्हाला सांगतो काय ते। आता अरविंद अरोरा सरांचं चॅनल मी फॉलो करतो, तेव्हा त्यांचे 1 शॉर्ट लेक्चर किंवा व्हिडिओ लेक्चर जेव्हा मी बघतो की नाही, आणि त्यानंतर जेव्हा मी टेक्स्टबुक रीडिंग करतो की नाही, तर मला असं जाणवतं की अरे हे टेक्स्टबुक मधलं आहे तसं त्यांनी एक्सप्लेन केलंय। पण तुम्ही सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे की व्हिडिओ लेक्चर बघताना एक इंटरेस्ट असतो। ओके, बघितलं जातं, टेक्स्टबुक रीडिंग होत नाही। तर मला तुम्हाला सजेस्ट काय करायचं, स्टार्टला टेक्स्टबुक रीडिंग करत बसू नका, बोरिंग वाटेल तुम्हाला। पहिला एखादं व्हिडिओ लेक्चर, भलेही तुमचं आणखी एखादं फेवरेट चॅनल असेल तरी चालेल, लक्षात घ्या, पण व्हिडिओ लेक्चर अगोदर बघा, मग टेक्स्टबुक रीडिंग करा। ते तुम्हाला सोपं जाईल, लक्षात ठेवायला पण बरं, कारण व्हिडिओ लेक्चर बघितल्यानंतर ना ते शब्द आपल्या मनात असतात, ते लगेच वाचलं, लक्षात येतं की रे हेच तर आपण आता बघितलं होतं। ओके, त्याच्यानंतर MCQs कडे वळा, जास्तीत जास्त PYQs वर फोकस द्या। बरं, PYQs केले तर बास होईल का? आता ज्यांचा परफेक्ट स्कोअर करायचा आहे, 100 आउट ऑफ मार्क हवे आहेत म्हणूया आपण, 99.9% त्यांना मी काय सांगतो, जेवढं कराल तेवढं कमी पडणार आहे। मग PYQs कशा सफिशियंट ठरतील? PYQs अगोदरचं सगळं टार्गेट, आर्यंत जे आहे ते तुम्ही सॉल्व्ह करा। ओके, पण मी तुम्हाला सांगतो कमी वेळेत करायचं तर PYQ बेस्ट आहेत। PYQs बघितलं की आपल्याला एक आयडिया येते की कोणत्या टाईपचे क्वेश्चन्स येत आहेत परीक्षेत, मग त्यानुसार आपल्या अभ्यासाची स्ट्रॅटेजी ठरवता येते। म्हणजे बोर्डचा अभ्यास वेगळ्या प्रकारे असतो, सीईटीचा अभ्यास वेगळ्या प्रकारे असतो, बरोबर नाही सांगा? तसं PYQs मुळे आपल्याला एक मार्गदर्शन मिळते। आता टेस्ट, ओके, टेस्ट आपल्याला यश दादा प्रोव्हाइड करतोयच, टेस्ट या दिल्या पाहिजेत। आता मी तुम्हाला सांगू का, हे सगळे जे पॉइंट्स आहेत ना मला या चॅनलवरती मिळालेत, लक्षात घ्या। ओके, मी तुम्हाला अगोदर सांगितलं हे चॅनल मी फॉलो करतोच। सरांनी छोटे छोटे व्हिडिओ तयार केलेत, RG लेक्चरर्स असं चॅनलचं नाव आहे, लक्षात घ्या बरं का, RG लेक्चरर्स म्हणूया, निशांत पटवर्धन असं चॅनलचं नाव आहे, लक्षात घ्या। कारण मी तुम्हाला सांगू का, आता मी हे तुम्हाला नावं का सांगतोय ते पण सांगतो। माझे ऑफलाईन ॲडमिशन सुरू आहेत, प्रचंड लोड आहे, प्रचंड लोड आहे, ठीक आहे। आणि जगदाळे सर थोडे गावाला गेलेत, ओके, थोडंसं फॅमिली मॅटर असल्यामुळे, थोडंसं घरगुती कारणामुळे त्यांना जावं लागलं, फार सिरियस नाही, ठीक आहे आता, पण ओके ते नाही आहेत, मग मी एकटाच आहे, ॲडमिशन सगळ्या गोष्टीमुळं गेल्या आठवड्यात व्हिडिओज पण अपलोड करता आले नाहीत। पण मी एक ऑब्झर्व केलं, जेव्हा 12th स्टँडर्डला माझ्याकडे एखाद्या ॲडमिशनला मुलगा येतो, मी त्याच्या पालकांचं एकच म्हणणं असतं, गेल्या वर्षी ऑनलाईन झालं, कॉलेजमध्ये काही व्यवस्थित झालं नाही, त्याला काही येत नाही, त्यानं काय केलं नाही।
मग मी त्याला अशा वेळेस विचारतो, अरे यूट्यूबवर लेक्चर्स नाही का बघितले, कोणता चॅनल फॉलो करतो? तो XYZ कुठल्या तरी चॅनलचं नाव घेतो की जे जेईचे चॅनल्स आहेत. ओके, मी त्याला विचारतो, अरे CET साठी आपल्या स्टेट बोर्डचं चॅनल कुठलं फॉलो करतो का? निशांत पटवर्धन सरांना चॅनल माहिती आहे का? माहीत नाही. RG लेक्चरर्स माहीत नाही. म्हणून माझा पुन्हा एक प्रयत्न काय की हे बेस्ट चॅनल आहेत. मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो मित्रांनो, तुम्ही आता ठीक आहे CETची एक्झाम देत आहे, जे ज्युनियर्स आहेत म्हणूया आपण, तुमच्यापेक्षा लहान मुलं आहेत, आता जे 12th मध्ये गेलेत म्हणून एका वर्षाने लहान आहेत, प्लीज ही 2 चॅनल्स किंवा अजून जे बेस्ट चॅनल आहेत ना ते शेअर करा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचू देत. लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगू का, फिजिक्स नंतर आणखीन एक चॅनल मी जे नेहमी सांगतो, हरेश ट्युटोरियल, हे तुम्ही फॉलो करा. ओके, मी तुम्हाला सांगतो आणखीन महत्त्वाचं, काही काळजी करू नका, तणाव घेऊ नका. टेन्शन घेतलं तर हाय तेवढा अभ्यास होणार नाही आहे. एक्झाम केव्हा होणार याचं टेन्शन आहे, पण एक गंमत बघा, मी काल उदय सामंत जे आपले जे आहेत उच्च तंत्र शिक्षण मंत्री, त्यांचा एक इंटरव्ह्यू बघितला, बहुतेक झी न्यूजवरती असेल. ओके, त्यांनी क्लिअरली काय सांगितलं बरं का, की जोपर्यंत 12th बोर्डचा रिझल्ट येत नाही ना, ओके, तोपर्यंत जे नॉन प्रोफेशनल कोर्सेस आहेत ना त्यांच्या CETचा ते विचार करणार आहेत. त्यांचं म्हणणं आहे की 12वीचे मार्क्स सुद्धा त्याच्यावर सुद्धा चालू शकतं नॉन प्रोफेशनलला. आपल्या इंजिनिअरिंग सारख्या ठिकाणी तुम्हाला काय करावं लागणार, CET द्यावीच लागणार आहे. पण त्यांचं म्हणणं काय, अगोदर 12चा रिझल्ट तर येऊ दे ना, त्याच्यानंतर पालकांच्या प्रतिक्रिया ते बघणार आहेत. बरोबर आहे. मग साधारण तुम्हाला सांगू का, बोर्डचा रिझल्ट यायलाच अजून 15 दिवस तरी जातील नक्की, त्यानंतरच CETचं डिसिजन होणार. त्यामुळे मी तुम्हाला सांगू का, या महिन्यात तर शक्यच नाही, जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये CET होईल. त्यामुळे तो एक तणाव घेऊ नका. तुम्ही ह्या प्रॉपर स्ट्रॅटेजी फॉलो करा. जे बेस्ट चॅनल आहेत ते पण फॉलो करा. केमिस्ट्रीसाठी जगदीश वाघ सरांचं चॅनल आहेच. अरे हा व्हिडिओ तयार करताना मी काही प्री प्लॅन केलं नव्हतं बरं का, कुठल्या चॅनलचं नाव घ्यायचं. मग कधी एखादं होऊ शकतं की एखादं चॅनल बेस्ट आहे ते माझ्याकडून राहू शकतं. ओके, पण माझं काय म्हणणं आहे बघा, की जास्तीत जास्त मुलांपर्यंत ही गोष्ट पोहोचली पाहिजे. ठीक आहे, मग करा चांगला अभ्यास. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.